8ನೇ ತರಗತಿಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಸ್ವಾಗತ. ಮಕ್ಕಳೇ, ನಾವು ಹಿಂದಿನ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಪದ್ಯಪಾಠ 3 ಜ್ಯೋತಿಯೇ ಹಾಗೂ ಜಗಕ್ಕೆಲ್ಲ ಇದರ ವಿವರಣೆ ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಈಗ ಮುಂದಿನ ಭಾಗವನ್ನು ನೋಡೋಣ. ಬಚ್ಚಾ ಹಂಗ 8th ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ ಕನ್ನಡ ಪೋಯಂ ನಂಬರ್ 3 ಜ್ಯೋತಿಯೇ ಹಾಗೂ ಜಗಕ್ಕೆಲ್ಲ. इसका प्रीवियस क्लास में हम लोग एक्सप्लेन देख चुके हैं. नेक्स्ट आगे का कंटिन्यू करेंगे. सो पोयम नोडी मक्कळे. संसारवेंबुदु सागर होळेयप्प ईसबल्लवनिगे यदेयुद्ध ननकंद ओदबल्लवनिगे कैलास. संसारवेंबुदु सागर होळेयप्प इदु संसार एनद इल्ल प्रकृति अथवा जगत इंद सगर ताय हेल्ता इधर हल्ली ना ईसबल्लवर आई यू ईसबल्लवन यदे युद्धवन द्दवन आताने धैर्य मुंदे यारे ईसलू बे सगर आली समुद्रवाली दाटी अदान ಮುಂದೆ ಹೋಗಬಹುದು. ನನ್ನ ಕಂದ ಓದಬಲ್ಲವನಿಗೆ ಕೈಲಾಸ ಉಂಟು. ಈ ಸಂಸಾರವನ್ನು ಈ ಜಗತ್ತನ್ನು ಈ ಪ್ರಜಾ ಇದನ್ನ ಯಾರು ಓದುತ್ತಾರೆ ಅವರೇನದ ಕೈಲಾಸವನ್ನು ತಗೋಬಲ್ಲೆ ಕೈಯಲ್ಲಿ. ಇದನ್ನ ನಾವು ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು. ಸಂಸಾರವೆಂಬುದು ಯಾವ ರೀತಿಯಾಗ ಅದ ಆಯಿತು, ಸಮಾಜದಲ್ಲಿ ನಾವು ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಜೀವಿಸಬೇಕು, ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಒಂದು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗ್ತಾ ಮುಂದುವರಿಯಬೇಕೆಂಬುದನ್ನು ಇಲ್ಲಿ ನಾವು ನೋಡಬಹುದು ಈ ಜನಪದ ಗೀತೆಯಲ್ಲಿ. ಬಚ್ಚಾ ಹಾಪಿ ಸಾಗರ ಸಂಸಾರವೆಂಬುದು ಸಾಗರ ಹೊಳೆಯಪ್ಪಸು ಈ ಜೊ ಸಂಸಾರ ಹೇ ಈ ಜೀವನ್ ಜೊ ಏಕ್ ಸಂಬಂಧರ್ ಕೆ ಜೈಸೆ ಉಸ್ ಸಂಬಂಧರ್ ಮೇ ಜೊ ತೇರ್ ಕೆ ಆಗೆ ಆ ಗಯಾ ಉನು ಜೀತ್ ಗಯೆ ಬೋಲ್ ಕೆ ಯಹಾಂ ಪರ್ ಹಮ್ ಬೋಲ್ ಸಕ್ತೆ ಹೇ ಔರ್ ಓದು ಬಲ್ಲವನಿಗೆ ಕೈಲಾಸ. ಸೊ ಈ ಸಬ್ ಜೋ ಸಮಜ್ ಲೇತೆ ಹೇ ಉನು ಕೈಲಾಸ ಹಾಸಿಲ್ ಸರ್ ಹಾಸಿಲ್ ಕರ್ ಜಿ ಕರ್ ಲಿಯೆ ಜೈಸಾ ಹೇ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಬಂಗಾರದ ಬಳೆ ತೊಟ್ಟೆ ಬೈ ಬ್ಯಾಡವ ಬಡವರ ಬಂಗಾರ ನಿನಗೆ ಸ್ಥಿರವಲ್ಲ ಮುದ್ದಿ ನದ ಹೊತ್ತು ಹೋರ ಹೊಳದು ತಡವಲ್ಲ. ಸೊ ಇಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಜನಪದದಲ್ಲಿ ಬಂಗಾರನದು ನಮಗೆ ಕೊನೆ ತಕ ಇರೋದಿಲ್ಲ, ಆದ್ರೆ ನಾವು ಶ್ರೀಮಂತ ಇದ್ದೀವಿ ಅಂತ ಬಡವರಿಗೆ ಬಯುವುದು ಸರಿಯಾಗಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾವ ಸ್ಥಿತಿನೂ ಇರಲಿ ಸ್ಥಿರವಾಗಿಲ್ಲ ಯಾರಿಗೂ. ಸಮಯ ಬದಲಾದಂತೆ ಎಲ್ಲವನ್ನು ನಾವು ನೋಡಬಹುದು ಇಲ್ಲಿ. ಸಮಯ ಅನ್ನೋದು ಒಂದೇ ಇರೋದಿಲ್ಲ, ಬದಲಾವಣೆ ಆಗ್ತಾನೆ ಇರ್ತದೆ. ಯಾವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಪ್ರಕೃತಿಯಲ್ಲಿ ಬದಲಾವಣೆ ಆಗ್ತಾ ಇರ್ತವೆ ಅದೇ ತರ ಮನುಷ್ಯನ ಏನು ಸಂಸಾರವೆಂಬುದು ಇದು ಸಾಗರ ಅದಲ್ಲ, ಅದರ ಒಳಗೆ ನಾವು ಮೇಲೆ ಕೆಳಗೆ ಈ ತರ ನೋಡ್ತೇವೆ. ಸೊ ಮುದ್ದಿನದ ಹೊತ್ತು ಹೋರಲ್ಲೆಂದು ತಡವಲ್ಲ. ಸೊ ಹೊತ್ತಿನದ ಇಲ್ಲಿ ಬದಲಾಗಲು ಸಮಯ ಬರುತ್ತದೆ. ಬಡವ ಇದ್ದ ಶ್ರೀಮಂತ ಆಗ್ಬೋದು, ಶ್ರೀಮಂತ ಇದ್ದವ ಬಡವ ಆಗ್ಬೋದು, ಅಥವಾ ದಡ್ಡ ಇದ್ದವ ಬುದ್ಧಿವಂತನಾಗಬಹುದು, ಬುದ್ಧಿವಂತನು ದಡ್ಡ ಆಗ್ಬಹುದು. ಇಲ್ಲಿ ಏನು ಆಗಬಲ್ಲದು ಇಲ್ಲಂತ ಹೇಳಲು ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಯಾಪಿ ಜೋ ಬಂಗಾರ ತಟ್ಟೆ ಮೀನ್ಸ್ ಸೋನೆ ಕಿ ಪ್ಲೇಟ್ ಮೇ ಹಮ್ ಲೋಗ್ ಖಾತೆ ಹೈ ಖಾನಾ ಹಮ್ ಲೋಗ್ ಅಮೀರ್ ಹೈ ಬೋಲ್ ಕಿ ಹೇ ದೂಸರೋಂ ಕೋ ಗರ್ವ ಸೆ ನಹೀ ಬೋಲ್ನಾ ಹೈ ಕಿ ಕಿಸಿ ಔರ್ ಕೋ ನೀಚಾ ದಿಖಾನಾ ಹೈ ಕಿ ಆಪ್ ಗರೀಬ್ ಹೋ ಆಪ್ ಐಸೆ ಹೋ ಬೋಲ್ ಕಿ ಯೇ ಜೋ ಅಮೀರಿ ಹೈ ಯಾ ಜೋ ಹಮಾರಿ ಸ್ಥಿತಿ ಹೈ ಅಬ್ ವೋ ಬರ್ಕರಾರ್ ನಹೀ ರಹತಿ ಕಭಿ ಭಿ ಅಗರ್ ಹಮ್ ಕುಚ್ ಗಲತ್ ಕರೇ ಯಾ ಗಲತ್ ಸಮಯ ಆಯೇ ತೋ ವಹಾಂ ಪೇ ವೋ चेंजेस हो सकते हैं, अलग हो सकता है समय. जो गरीब आज हम उनको चिढ़ाते हैं कल उन्हें अच्छे बन सकते हैं, और हम लोगों को ऐसा टाइम आ सकता है, समय आ सकता है. इसलिए जो भी समय है हम लोगों के पास उसमें हम लोग भगवान का शुक्रिया अदा करके आगे बढ़ते हुए रहना चाहिए, ना कि जो हमारे पास है उसको लेके हम लोग दूसरों को नीचा नहीं दिखाना चाहिए. नेक्स्ट पैराग्राफ कोट्टु कुड़ी कुदियलु बेड़ा कोट्टु ಕುದಿಯಲು ಬೇಡ ಇತ್ತು ಹಂಗಿಸಬೇಡ ಎಷ್ಟುಂಡರೆಂದು ಅನ್ನ ಬೇಡ ಇವು ಮೂರು ಮುಟ್ಟುವುದು ಶಿವನ ಬಳಿಯಲ್ಲಿ. ಕೊಟ್ಟು ಕುದಿಯಲು ಬೇಡ
तो कुछ हम देते हैं या करते हैं, हम दिए बोल के नहीं बोलना चाहिए, या कुछ उनके पास रख के उनको क्या है, मतलब जैसे आप खाना खाने के लिए बुलाते हैं या कुछ मदद करते हैं, तो ये नहीं बोलना चाहिए कि समय आने पे हमने आपकी मदद की है, हमारे वजह से आप आगे हैं, इस तरह से नहीं। जो भी हम किसी की मदद करते हैं उसका फल जो है हमारे को भगवान देता है, मगर किसी की मदद करके उसको हम क्या है यहाँ पे गलत नहीं बोला है इसमें, उसको हाथ से उड़ा के या मजाक करके नहीं बोलना चाहिए। कितना खाए कितना सारे खाए बोलको, ये तीन बातें नहीं बोलना चाहिए। कुछ दे के हमको एहसान जताना नहीं चाहिए, और क्या हंसी नहीं उड़ाना चाहिए मजाक करके, और कितना खाए बोल के ये नहीं करना चाहिए। ये तीनों बातें जो है हम लोग भगवान के ऊपर करना चाहिए। जैसे नेकी कर दरिया में डल। नेक्स्ट, अक्का इद्दरे भावा रोक्का इद्दरे संते, मक्कल इद्दरे मानी मारो अडदव्वा, नी इद्दरे नमगे स्वराज्य। तो अक्का इद्दरे भावा, अगर बहन है तो वहां पे जो है बहन के पति जिनको हम भावा बोलते हैं, सौदर मावा, या अक्कना गंडू, तो बहन रहे तो बहनों ही रहते। और रक्का इधरे संते, जो पैसे रहे तो ही हम लोग क्या करते हैं यहाँ पे, और उसमें वो जाके खरीदारी कर सकते हैं, जात्रे माड़ा बहुत। अक्का इधर ने भावा रक्का इधर ने संते ना माड़ बहुत, मक्कल इधरे मनी मारो हड़दवा, अगर बच्चे हैं तो वहां पे हम लोगों को जो है घर करके देखना चाहिए। नहीं इधरे नमगे स्वराज्य। सो यहाँ पे ये सब रहे तो क्या है, सबके साथ हम लोगों को अगर मार रहे तो वो हमारे लिए राज्य आड़ के वड़पट्ट विस्तार था राज्य। तो इस तरह जो है हम लोग यहाँ पे पोयम देख सकते। नेक्स्ट, उंडागा उड़ु वागा जनवेल्ला नेंटरु, अडविय सोप्पु तेलेयली तप्पागे, वड़ा हुट्टिदाना मुख नोड़ु। उंडागा उड़ुवागा, सो जब हम उंडागा खाए कुछ या कुछ पहनते, जब सारी दुनिया देखते हैं, उससे सारी दुनिया भी उसी तरह से जनवेल्ला नेंटर, दुनिया के सभी लोग जो है नेंट संबंधी के जैसे, अडविया सोप्पु तेलेयली, अडवी मीन्स यहाँ पे हम लोग काड़ो अरण्य जंगल बोलते हैं, वड़ा हुट्टी दवाना मुख नोड़वा, वड़ा हुट्टी मीन जहाँ पे हम एक घर में पैदा होते भाई बहन, उनको वड़ा हुट्टू बोलते, उन लोगों का चेहरा देखना चाहिए। तो इदु इनदा जनपद गीतेय मुखांतर इनदा ವಿಷಯ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ತಾಯಿ ಇದು ಎಲ್ಲ ತನ್ನ ಕೂಸಿಗೆ ತನ್ನ ಮಗುವಿಗೆ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ನೀನು ಜೀವನದಲ್ಲಿ ಬೆಳೆಯಬೇಕು ಮತ್ತು ಮುಂದೆ ಸಾಗಬೇಕಂತ ಹಾರೈಸುತ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ. ಈ ತರ ಸಿ ಮಾ ಜೋ ಹೇ ಅಪ್ನೆ ಬಚ್ಚೆಗೂ ಇಸ್ ತರ ಸಿ ಲೋರಿ ಗಾತೆ ವಿ ದುನಿಯಾ ಕೆ ಬಾರೆ ಮೇ ಔರ್ ಲೋಗೋ ಕೆ ಬಾರೆ ಮೇ ಔರ್ ಜೋ ಅಪ್ ಕಾಮ್ ಕಾಜ್ ಕರ್ತೆ ಹೇ उसके बारे में इस तरह से सुना रहे हैं जनपद गीते के जरिए। सो उम्मीद है बच्चों आप लोगों के पोयम समझ में आई होगी, ज्योति आगो जगत केला, किस तरह से हम वर्ल्ड प्रपंच के ना यहाँ रीतियागि ಒಂದು ದೀಪದ ಬೆಳಕಿನಂತೆ ಆಗಬೇಕು, तो एक दिए के रोशनी के जैसा हमारा जो नाम उसी तरह से रोशन करना है। नेक्स्ट न्यू लेसन के साथ मिलेंगे। थैंक यू।